हॅलो मित्रांनो, मी सौरभ तुमचं गाथामध्ये स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहे वर्क अँड एनर्जीचा सेकंड पार्ट. सेकंड पार्टमध्ये आज इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत एनर्जी आणि त्याचे दोन फॉर्म्स, कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी आणि त्यांचे एक्सप्रेशन. सो तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, मगच तुम्हाला एनर्जी काय आहे आणि त्याचे दोन मेकॅनिकल फॉर्म्स जे आहेत पोटेन्शियल आणि कायनेटिक एनर्जी ते काय आहेत आणि त्यांचे एक्सप्रेशन कसे आले हे कळेल. ठीक आहे, सो लेट्स गेट स्टार्टेड. चला सुरू करूया. सगळ्यात पहिला टॉपिक आहे एनर्जी. ठीक आहे, काय असेल एनर्जी? काय वाटते तुम्हाला एनर्जी काय असेल? बेसिकली एनर्जी इज कॅपॅसिटी टू डू अ वर्क ऑफ एन ऑब्जेक्ट. कळलं? एनर्जी काय असेल? एनर्जी ती कॅपॅसिटी टू डू अ वर्क बाय एन ऑब्जेक्ट इज टर्म्ड ॲज एनर्जी. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टची कॅपॅसिटी, कशाची कॅपॅसिटी? काम करण्याची कॅपॅसिटी, त्या गोष्टीला आपण म्हणतो एनर्जी. ठीक आहे, कुठलंही ऑब्जेक्ट कन्सिडर करा. आता तुम्ही समजा ह्युमन बिंग कन्सिडर करा एक ऑब्जेक्ट. ठीक आहे, एक किंवा लहान मुलं कन्सिडर करा. ठीक आहे, किंवा आता समजा ह्युमन बिंग आहे, दिवसभर काम करतोय. काय करतोय? काम करतोय, फिजिकल ॲक्टिव्हिटी करतोय, मेंटल ॲक्टिव्हिटी करतोय. म्हणजे काय करतोय? वर्क डन होतंय. त्याचं काय होतंय? वर्क डन. ठीक आहे, आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं होतं वर्कचं डेफिनेशन, आणि फिजिकल और मेंटल ॲक्टिव्हिटी. ठीक आहे, मग एखादं ह्युमन बिंग दिवसभर फिजिकल अँड मेंटल ॲक्टिव्हिटी करतोय, मग त्याची जी कॅपॅसिटी आहे ती किती होती? एक दिवसाची. ठीक आहे, मग दिवसाच्या शेवटला म्हणजे दिवस जसा संपतो त्याची एनर्जी लो होती. का लो होती? कारण की त्याची कॅपॅसिटी ऑफ डुईंग वर्क संपत आली आहे. ठीक आहे, मग यावरून काय करतं आपल्याला? एनर्जी इज नथिंग बट कॅपॅसिटी ऑफ डुईंग वर्क बाय एन ऑब्जेक्ट. ठीक आहे, कुठलाही ऑब्जेक्ट घ्या तुम्ही. ठीक आहे, वी आर गोइंग टू स्टडी टू मेकॅनिकल फॉर्म्स. आपण दोन मेकॅनिकल फॉर्म्स ऑफ एनर्जी बघणार आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिलं आहे कायनेटिक एनर्जी आणि दुसरं आहे पोटेन्शियल एनर्जी. ठीक आहे, मग सगळ्यात पहिला बघू आपण कायनेटिक एनर्जी. का असतं कायनेटिक एनर्जी? व्हॉट डू वी मीन बाय कायनेटिक एनर्जी? ठीक आहे, द एनर्जी स्टोर्ड इन एन ऑब्जेक्ट ड्यू टू इट्स मोशन इज टर्म्ड एज कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी काय आहे? द एनर्जी स्टोर्ड इन एन ऑब्जेक्ट ड्यू टू इट्स मोशन इज टर्म्ड एज कायनेटिक एनर्जी. समजा एक बाईक आहे, काय आहे? एक बाईक आहे किंवा एक सायकल आहे. समजा एक बाईक किंवा सायकल आहे. ठीक आहे, ही मोशनमध्ये आहे. ठीक आहे, ही काय आहे? मोशनमध्ये आहे. मग मोशनमध्ये असल्यानंतर त्याच्यात जी एनर्जी स्टोअर होतीये, ड्यू टू मोशन, दॅट एनर्जी इज टर्म्ड ॲज कायनेटिक एनर्जी. कळतंय तुम्हाला? ठीक आहे, आता आपण बघू एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी. काय बघणार आहे आपण? एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी. आणि कसं डिराईव्ह करतोय आपण त्याच्यात एक एक्झाम्पल कन्सिडर करू. त्या एक्झाम्पलवरूनच आपल्याला एक्सप्रेशन काढायचं आहे. ठीक आहे, तर चला बघूया. आता आपल्याला काय बघायचं? एक्सप्रेशन. तर एक्सप्रेशनसाठी एक एक्झाम्पल कन्सिडर केलं आहे. या एक्झाम्पलमध्ये एक फुटबॉल आहे. ठीक आहे, एक फुटबॉल किंवा बॉल कन्सिडर करा. हा बॉल रेस्टवरती आहे. रेस्टवरती असल्यावर काय असतो? इनिशियल वेलोसिटी आपला 0 असतो. कुठलीही ऑब्जेक्ट रेस्टवरती असल्यावर त्याची इनिशियल वेलोसिटी काय असते? 0 असते. ओके, मग वेन अन फुटबॉलर किक दी बॉल, एक फुटबॉलर बॉलला किक करतो. किक केल्यानंतर त्या बॉलचं डिस्प्लेसमेंट होतो. ठीक आहे, बॉल ट्रॅव्हल्स फ्रॉम दिस पोझिशन टू दिस पोझिशन, और द बॉल डिस्प्लेसेस फ्रॉम दिस पोझिशन टू दिस पोझिशन. बॉल डिस्प्लेसेस फ्रॉम दिस पोझिशन टू दिस पोझिशन. बॉल हा या पोझिशनवरून इथं डिस्प्लेस झालाय. ठीक आहे, मग याचं डिस्प्लेसमेंट किती आलाय? S. ठीक आहे, डिस्प्लेसमेंट S कन्सिडर कर. ठीक आहे, आणि या बॉलला इथून इथं डिस्प्लेस होण्यासाठी टाइम लागलाय T सेकंड्स. टाइम किती लागलाय? T सेकंड्स. ठीक आहे, सो वर्क डन ऑन बॉल किती असेल? वर्क डन ऑन द बॉल विल बी फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट S. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट S. बट न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन काय म्हणतं? न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन सेट फोर्स इज डायरेक्ट इज इक्वल्स टू मास इंटू एक्सिलरेशन. बरोबर, फोर्स इज इक्वल्स टू मास इंटू एक्सिलरेशन. आणि न्यूटन्स इक्वेशन ऑफ मोशन वरून आपल्याला एक इक्वेशन होती, S इज इक्वल्स टू ut प्लस हाफ AT स्क्वेअर. S इज इक्वल्स टू ut प्लस हाफ AT स्क्वेअर. ठीक आहे, या केसमध्ये आपलं u किती राहणार आहे? 0, कारण की बॉल पहिले रेस्टवरती होता. सो S विल बी इक्वल्स टू, हे होऊन जाईल 0 हाफ AT स्क्वेअर. ठीक आहे, आता S ची व्हॅल्यू आणि F ची व्हॅल्यू, या F आणि S ची व्हॅल्यू आपल्याला या एक्सप्रेशनमध्ये सबस्टिट्यूट करायचे. सो वर्क डन विल बी इक्वल्स टू F काय तुमचा? M इंटू A. ठीक आहे, इंटू S काय तुमचा? हाफ AT स्क्वेअर. ठीक आहे, हाफ AT स्क्वेअर. मग काय होणार आहे? आता तुमच्याकडे 2 A झालेत आणि 2 T.
म्हणजे काय होणार हे हाफ एम इंटू 80चा होल स्क्वेअर. कळलं 80चा होल स्क्वेअर कसा आला, कारण की टी स्क्वेअर इथं होता आणि ए इंटू ए इज ए स्क्वेअर, सो 80 ब्रॅकेट होल स्क्वेअर. ठीक आहे. आता इक्वेशन्स ऑफ मोशन मधून आपल्याला माहिती v इज इक्वल्स टू यू प्लस 80. ठीक आहे, v इज इक्वल्स टू यू प्लस 80 माहिती होता. ह्यामध्ये पण u काय असणार आहे 0, सो इथं v इज इक्वल्स टू काय असेल 80. ठीक आहे. या एक्सप्रेशन मधून काय कळलं आपल्याला 80 ची व्हॅल्यू काय v आहे, सो आपण इथे 80 ची जागी काय सबस्टिट्यूट करू, v सबस्टिट्यूट करू. सो वर्क डन विल बी इक्वल्स टू हाफ इंटू एम. 80 ची जागी काय करणार आहे v आणि त्याचं स्क्वेअर, सो वर्क डन काय आलं आपल्याला हाफ एम व्ही स्क्वेअर. वर्क डन काय आलं आपल्याला हाफ एम व्ही स्क्वेअर. आता हा बॉल मोशन मध्ये होता. ठीक आहे, हा बॉल काय होता मोशन मध्ये. सो द कायनेटिक एनर्जी गेन्ड बाय द बॉल इज इक्वल्स टू अमाउंट ऑफ वर्क डन बाय द बॉल. ठीक आहे, कायनेटिक एनर्जी गेन्ड बाय द बॉल इज इक्वल्स टू अमाउंट ऑफ वर्क डन बाय द बॉल. म्हणजे या बॉलची कायनेटिक एनर्जी इज इक्वल्स टू या बॉलचा वर्क डन. किती आलं आपल्याला हाफ एम व्ही स्क्वेअर. सो कायनेटिक एनर्जी विल बी इक्वल्स टू वर्क डन इक्वल्स टू किती हाफ एम व्ही स्क्वेअर. आला कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन. कळलं कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन कळलं तुम्हाला. ठीक आहे. आता आपण जाऊया पोटेन्शियल एनर्जीकडे. ठीक आहे, आपण जाऊया पोटेन्शियल एनर्जीकडे. पोटेन्शियल एनर्जी काय, पोटेन्शियल एनर्जी इज एनर्जी स्टोर्ड इन एन ऑब्जेक्ट, एनर्जी स्टोर्ड इन एन ऑब्जेक्ट ड्यू टू इट्स स्पेसिफिक स्टेट और पोजिशन. ड्यू टू इट्स स्पेसिफिक स्टेट और पोजिशन इज पोटेन्शियल एनर्जी. काय असतं पोटेन्शियल एनर्जी सांगतो मी तुम्हाला. समजा एखादा ऑब्जेक्ट आहे, तुम्ही एका जागेवर ठेवलंय. ठीक आहे, एखादी समजा एक ऑब्जेक्ट आहे, तुम्ही कपबोर्डवरती ठेवून टाकले, तुमच्या कपाटावरती ठेवून टाकले, कपबोर्डवरती ठेवून टाकले. आता तो जो ऑब्जेक्ट आहे तो तिथं रेस्ट वरती आहे. ठीक आहे, सो एनर्जी स्टोर्ड इन दॅट ऑब्जेक्ट इज टर्म्ड एज, काय टर्म करतो आपण त्याला पोटेन्शियल एनर्जी. कसं ते तुम्हाला सांगतो मी. समजा हे कपबोर्ड आहे, काय हे कपबोर्ड आहे आपला आणि हा तुमचा बॉक्स आहे. सो यू नीड टू कीप दिस बॉक्स ऑन दिस कपबोर्ड. ठीक आहे, कपबोर्डवरती तुम्हाला हा बॉक्स ठेवायचा आहे. सो तुम्ही हा बॉक्स इथे ठेवणार आहे. ठीक आहे, मग वर्क डन काय होणार आहे बॉक्सवरती, वर्क डन विल बी इक्वल्स टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. ठीक आहे. आता ह्या कपबोर्डची हाईट किती आहे h, किती आहे हाईट याची h, म्हणजे तुम्हाला h हाईटवरती बॉक्स ठेवायचा आहे. ठीक आहे, सो वर्क डन काय होणार आहे इथं आता तुम्हाला, वर्क डन विल बी इक्वल्स टू फोर्स. आता या ऑब्जेक्टवरती हा जेव्हा ऑब्जेक्ट इथं ठेवाल त्याच्यावरती फोर्स काय लागणार आहे एम इंटू जी. जी का, कारण की दिस ऑब्जेक्ट इज अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी. ऑब्जेक्ट इज अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी म्हणजे तो ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट आहे, म्हणून जी फोर्स हा खाली ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागेल. सो फोर्स विल बी इक्वल्स टू एम इंटू जी इंटू एस. एस काय आता डिस्टन्स किती आहे त्याचा h, डिस्टन्स किती आहे h. सो वर्क डन टू कीप दिस बॉक्स, तिथं बॉक्स ठेवण्यासाठी वर्क डन किती राहिला mgh. वर्क डन किती आला आपल्याला mgh. ठीक आहे, सो काय पोटेन्शियल एनर्जी स्टोर्ड इन दिस ऑब्जेक्ट, पोटेन्शियल एनर्जी स्टोर्ड इन दिस ऑब्जेक्ट ड्यू टू द डिस्प्लेसमेंट इज गिवन एज m इंटू जी इंटू h विच इज इक्वल्स टू वर्क डन. ठीक आहे, या ऑब्जेक्टवर तुम्ही वर्क डन केला mgh ह्यावरती ठेवण्यासाठी. मग जो पोटेन्शियल एनर्जी इथे स्टोअर झालाय, ठीक आहे, ड्यू टू दिस डिस्प्लेसमेंट दॅट इज टर्म्ड एज पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल्स टू mgh. कळलं पोटेन्शियल एनर्जी कसा आला, कळलं. तो आजसाठी आपण इथंच थांबूयात, बाकीचं तुमचा नेक्स्ट पार्टमध्ये घेईलच मी. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर.